तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. राष्ट्रवादीच्या 53 आमदारांपैकी कोणाचा पाठिंबा कोणाला हे दाखवण्यासाठी आज मुंबईत पवार विरुद्ध पवार असं महाशक्ती प्रदर्शन झालं. त्यात 33 आमदारांचा पाठिंबा मिळवत अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या काकांना अर्थात शरद पवारांना वरचढ ठरले. दरम्यान वांद्रे इथे शक्ती प्रदर्शन केल्यानंतर पाठिंबा दिलेल्या 33 आमदारांना सभेच्या स्टेज मागूनच बसमध्ये घालून दादांच्या देवगिरी बंगल्यावरती नेण्यात आलंय. मुंबई वांद्रे येथील एमईटी परिसरात अजित पवार यांनी पाठिंबा दिलेल्या आमदारांसह सभा घेऊन महाशक्ती प्रदर्शन केलं. या सभेला व्यासपीठावर प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या 9 आमदारांसह एकूण 33 आमदार उपस्थित होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातील प्रमुख नेते मंडळी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित होते. तर याचवेळी शरद पवार यांनी यशवंतराव चव्हाण सेंटरला सभा घेतली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आज पवार विरुद्ध पवार असं महाभारत घडलं. मात्र या महाभारतात अजित पवार यांनी शरद पवार यांच्या चाणक्य नीतीला कृष्ण नीतीनं उत्तर देत मुसंडी मारली. यापूर्वी महाराष्ट्रानं हिंदू हृदय सम्राट कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे या काका पुतण्यातील राजकीय अस्तित्वाचं युद्ध पाहिलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यातील राजकीय संघर्षाचं महायुद्ध महाराष्ट्र पाहतोय. शरद पवार यांच्या सभेपेक्षा अजित पवार यांच्या सभेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि 53 आमदारांपैकी 33 आमदारांनी दिलेला पाठिंबा, त्यामुळे काका पुतण्याच्या या लढाईत पुतण्याची दबंगिरी दिसून आली. दरम्यान या दबंगिरीनंतर गाफील न राहता अजित पवार यांनी पाठिंबा दिलेल्या सर्वच आमदारांना आणि प्रमुख नेते मंडळींना व्यासपीठाच्या पाठीमागून खासगी बसनं आपल्या देवगिरी बंगल्यावर नेलं. त्यामुळे निश्चितच यातून अजित पवार यांची राजकारणातील दादागिरी पुढील रणनीतीची आक्रमक चाहूल देऊन गेली. प्रुडंट मीडिया नेटवर्कसाठी सागर चव्हाण, मुंबई. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.